जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद् दासबोध दशक पाचवा समास आठवा मुमुक्षु लक्षण नाम। जगातील सर्व माणसे ही फक्त दोनच वर्गात बसवता येतात, एक वर्ग अज्ञानी माणसांचा तर दुसरा वर्ग ज्ञानी माणसांचा। आपण अशी कल्पना करूया की पृथ्वीला समांतर असणाऱ्या एका सरळ रेषेवर ही सर्व माणसे उभी केली आहेत। रेषेचा आरंभ बिंदू म्हणजे अज्ञानी माणसे असतील तर रेषेचा अंतबिंदू म्हणजे ज्ञानी माणसे समजावू। मग पारमार्थिक प्रगती म्हणजे आरंभ बिंदूकडून अंतबिंदूकडे अधिकाधिक सरकणे होय। अज्ञान असं सांगतंय की मी खरा आहे, देव खरा नाहीये, तर ज्ञान असं सांगते की मी खरा नाहीये, देवच खरा आहे। ज्या प्रमाणात माणसांच्या मीपणाचे अहंकाराचे खरेपण कमी होत जाईल त्या प्रमाणात देवाचे खरेपण त्याच्या अनुभवास येईल। अज्ञानाचे मुख्य चिन्ह असणारा देहाभिमान कमी कमी होत जाणे हे पारमार्थिक प्रगतीचे मुख्य लक्षण समजावे। अत्यंत अज्ञानी माणसाला श्री समर्थांनी बद्ध अर्थात बांधलेला असे नाव दिले आहे, तर संपूर्ण आत्मज्ञानी माणसाला त्यांनी सिद्ध म्हणजे प्राप्त झालेला असे नाव दिले आहे। आपण कल्पना केलेल्या रेषेला मध्यबिंदू आहेच, त्यामुळे माणसांचे आणखी दोन वर्ग करणे शक्य होईल। आरंभ बिंदू पासून सोडून मध्यबिंदूकडे सरकणे हा तिसरा वर्ग व मध्यबिंदूकडून अंतबिंदूकडे सरकणे हा चौथा वर्ग। तिसऱ्या वर्गातील माणसांना मुमुक्षु म्हणजे मोक्षाची इच्छा करणारा असे नाव दिले, तर चौथ्या वर्गातील माणसांना साधक म्हणजे साधन करणारा असे नाव दिले आहे। परमार्थाच्या प्रगतीपथावर बद्धापेक्षा मुमुक्षु उत्तम, मुमुक्षुपेक्षा साधक अधिक उत्तम, आणि साधकाहून सिद्ध हा सर्वोत्तम होय। या चौघांची लक्षणे श्री समर्थ या संपूर्ण पाचव्या दशकात विवरण करतायत। आपल्या संप्रदायात श्री भाऊसाहेब महाराजांनी या चार लक्षणांपैकी बद्ध लक्षणाबद्दल जास्त काही विवरण केलेलं नाहीये, कारण साधक लक्षणांच्या आड येणारी सर्व विघ्नकारक लक्षणे ही या बद्धामध्ये दिसून येतात व ती नाहीशी करण्यातच साधकाचे खरे हित आहे असे श्री महाराज मानतात। मानवी जीवनाला दोन अंगे आहेत, एक अंग पशुपणाचे तर दुसरे अंग देवपणाचे। पशुपणाचे अंग अज्ञानाच्या अंमलाखाली वावरते तर देवपणाचे अंग आत्मज्ञानाच्या अंमलाखाली वावरते। बद्ध माणसाचे जीवन पशुपणाचे जीवन असते। बद्ध माणसाच्या आशा व आकांक्षा, भावना व वासना, हौशी व हव्यास देहसुखाभोवती केंद्रित असतात। द्रव्य, दारा आणि प्रपंच यांच्या ठिकाणी त्याची बुद्धी घट्टपणे चिकटलेली असते। तिच्यावर आघात होऊन ती तिथून स्थानभ्रष्ट झाल्याखेरीज देवपणाकडे किंवा शाश्वत आत्मज्ञानाकडे जाण्याचा मार्ग मोकळा होत नाही। रोग, दारिद्र्य, दैन्य, अपघात, स्वजनांचा आकस्मिक मृत्यू या व अशा आपत्तींनी मनुष्याचे अंतरंग गदागदा हलवले जाते। त्याच्यामधील देवपणा जागा होतो आणि मग तो पशुपणातून बाहेर पडण्यासाठी तळमळू लागतो। या मनाच्या अवस्थेला मुमुक्षुपणा असे म्हणतात। मुमुक्षुपणा उदय पावल्यावर माणसाला आपले पूर्वायुष्य आठवते। आत्तापर्यंत आपल्या हातून घडलेल्या चुकांची, कुकर्मांची त्याला आठवण होऊन अतिशय वाईट वाटते। यालाच अनुताप असेही म्हणतात। अनुताप झाल्यावाचून परमार्थ साधत नाही। एकीकडे आत्तापर्यंत घालवलेल्या जीवनाबद्दल अनुताप आणि त्याचबरोबर आत्मज्ञानाबद्दल तळमळ ही मुमुक्षुपणाची दोन अंगे आहेत। अनुतापाने पूर्वीच्या जीवन पद्धतीत आमूलाग्र बदल होतो, म्हणूनच साधू संत मुमुक्षुपणाला नवीन जन्म अर्थात पुनर्जन्म असेही म्हणतात।
आत्मज्ञानाच्या तळमळीमुळे मुमुक्षू संतांची संगत धरतो आणि त्यांनी सांगितलेले साधन करून पुढे तो साधक बनतो. श्रीराम समर्थ श्रीराम राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.